शरबत मोहब्बत भी क्या खूब पिया है हमने, जिंदगी की हर एक बूंद को जिया है हमने. मंडळी, नुकताच दिल्लीला जाऊन आलो. दिल्लीच्या गल्लीमध्ये जेव्हा गेलो ना, तेव्हा तिकडे मोहब्बते शरबत प्यायलो. खूप छान वाटलं. मी शेफ तुषार पीटी देशमुख आपल्या सगळ्यांचं रुचकर मेजवानीच्या आपल्या स्वयंपाकघरात स्वागत करतोय. मंडळी, हे सरबत कसं बनवायचं हे बघण्यासाठी तयारी करून तर घ्यावीच लागेल. ती तयारी करून घेतो. मोहब्बत अर्धा लिटर आपण दूध घेतलंय, ते गरम करून घेतलंय आणि गरम केल्यानंतर बाहेरच थंड करून घ्यायचं नॉर्मल टेम्परेचरवरती आणि मग ते फ्रीजमध्ये छानपैकी थंड करून घेतल्यानंतर ते आपल्याला जारमध्ये पोर करायचं आहे. 2 मोठे चमचे पिठी साखर, रोज सिरप साधारण 4 ते 5 मोठे चमचे आपल्याला त्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. आता एकदा आपण त्याला छानपैकी स्टर करून घेऊया. मस्तपैकी स्टर झालंय. आता याच्यामध्ये आपल्याला आईस क्यूब्स घालायचे आहेत. फर्स्ट क्लास. सो थंड करण्यासाठी आपण हे सरबत बाजूला ठेवणार आहोत. पण आता काय करायचंय, कलिंगडाचे पीसेस करायचे आहेत. त्याच्यामुळे कलिंगड घेऊन येतो. छानपैकी कलिंगड कट करून घेऊया. वा, प्रेमाचा जसा रंग लाल असतो तसाच ह्या कलिंगडाचा पण रंग लाल आहे बरं का. त्याच्यामुळे आता आपल्याला ह्या कलिंगडाचे पीसेस करायचे आहेत. अर्धा आपण ठेवूया. कलिंगडाचे छोटे छोटे पीसेस करून घेऊया आता छानपैकी. ह्याला छान कट्स मारायचे. अशा प्रकारे हे पीसेस फक्त हे काढायचं. सो असे पीसेस तर आपण केले, पण आता त्याला छोटे फाईन चॉप करून घेऊया फक्त. सेकंड पीस. मस्त त्याचे फाईन चॉप्स आपण असे करून घेतलेले आहेत. एकदम बारीक चिरून घ्यायचं आहे कलिंगड. त्या बाउलमध्ये हे सगळे ट्रान्सफर करूया. उन्हाळ्याच्या दिवसात कलिंगड खाणं अत्यंत गरजेचं असतं. काय होतं की अनेक वेळेला आपल्याला पाणी प्यावंसं वाटतं, आपण थंड पाणी पितो पण त्याचा त्रास होतो. अशा वेळेला जर कलिंगड खाल्लं तर त्याचे बेनिफिट्स असे आहेत की आपल्याला पाण्याची जी कमतरता असते आपल्या शरीरामध्ये ती पूर्णपणे भरून निघते आणि आपल्या शरीराला थंडावा देखील कलिंगड देण्याचं अत्यंत महत्त्वाचं काम करत असतं. त्यामुळे कलिंगड इज द बेस्ट ऑप्शन इन द समर. कलिंगड तर कापून झालं, पण तुम्हाला प्रश्न असा पडला असेल की आपण सरबत जे बनवलं आहे ते इतकं, पण कलिंगड एवढा मोठा बाऊल. अजिबात चिंता करायची गरज नाही आहे. आपण अजून एक सरबत तयार करणार आहोत. त्यामुळे पहिले काय करायचं आहे तर आपण ह्याच्यामध्ये कलिंगडाचे पीसेस मिक्स करायचे आहेत. परफेक्ट. इथं मिक्स करूया छान. हा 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 हा. मोहब्बत का शरबत तर तयार आहे, ज्याच्यामध्ये मोहब्बत म्हणजेच दूध आहे. पण मोहब्बत का शरबतचं दुसरं व्हर्जन आपण बघणार आहोत, ज्याच्यामध्ये दूध नसणार आहे. चला तर मग पाणी घ्यायचं आहे अर्धा लिटर. पिठी साखर घेतलेली आहे, ही 2 चमचे घ्यायची आहे. रोज सिरप साधारण 4 ते 5 मोठे चमचे आपल्याला त्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. लाल रंग इतका छान वाटतो त्याच्यामध्ये. बर्फाचे साधारण 8 ते 10 क्यूब्स. मस्त थंड झालं पाहिजे सरबत. आता आपण काय केलंय की ही पुदिन्याची पानं आहेत, साधारण 10 ते 15 पानं आहेत. ती आपण थोडीशी कापून घेतलेली आहेत. खूप बारीक नाही कापायची, नॉर्मल कापायची आणि ती सगळी आता त्याच्यामध्ये मिक्स करायची. एकदा आपण याला स्टर करूया. आता आपल्याला ह्याच्यामध्ये सब्जा मिक्स करायचा आहे. सब्जा आपण एक 5 मिनिटं पाण्यामध्ये, पूर्ण पाण्यामध्ये भिजवून घ्यायचा. तो फुलतो. आता आपल्याला 5 चमचे, कारण हा चमचा छोटा आहे, 5 चमचे मी सब्जा मिक्स करणार आहे. इथं पुन्हा स्टर करूया त्याला छान. वा, फर्स्ट क्लास. आता याच्यामध्ये आपल्याला
एक 5 चमचे आपण कलिंगडाचे पीसेस घालूया. वा, हा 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 हा, रंगेबिरंग मस्त लाल रंगाचं असं मोहब्बते शरबत जे विदाऊट मिल्क आहे तेही तयार आहे. छानपैकी तेही आपण सर्व करूया. मोहब्बत का शरबत जे दुधापासून आपण बनवलं तेही तयार आहे. आणि ज्यांना दूध आवडत नाही त्यांच्यासाठी पण आपण हे खास सरबत बनवलेलं आहे. ही दोन्ही सरबतं तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला जरूर कळवा. पण ते कळवण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, रुचकर मेजवानी हा आमचा चॅनल सबस्क्राईब करायचा आहे, लाईक करायचा आहे आणि त्यावरतीच कमेंट करून सांगायचं आहे की ही सरबतं कशी झाली आहेत ती. मी शेफ तुषार प्रीती देशमुख आपली सगळ्यांची आज इथेच रजा घेतो. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. नमस्कार.